श्री विठ्ठल. श्री क्षेत्र आळंदी संत नामदेव व संत ज्ञानदेव यांची भेट. उठले निवृत्ती संतांच्या दर्शना, पंढरीचा प्रेमा घराला. केली प्रदक्षिणा वंदिले चरण, झाला अभिमान नामयासी. देवाचे जवळी आम्ही निरंतर, यासी अधिकार नमस्कारा. नित्य समागम हरीच्या चरणी, हे आणि आम्ही देवभक्त. नामा म्हणे काय वंदू यांचे चरण, अंगे परब्रह्म मज पाशी. उठले ज्ञानेश्वर केले ते वंदन, मस्तके चरण नमस्कारिले. नामा म्हणे आम्हा वडील अधिकारू, यासाठी नमस्कारू योग्य आहे. आम्ही देवापाशी असतो सर्व काळ, येऊनी सकळ वंदिताती. वैष्णवांचे भार देव सुरगण, येता ते शरण पंढरीसी. नामा म्हणे आता पाहिली मंडळी, यासाठी वनमाळी स्फुंदू लागे. आला तो सोपान वंदिले त्या पायी, पांडुरंगा ठाई मानियेला. रंजल्या गांजल्याचा घेतला समाचार, संत माय थोर अनाथांची. आमुचे माय बाप भेटती आज, समाधान सहज आलिंगिता. नामा म्हणे मज कळले याचे प्रेम, देवे केले श्रम काय गुणे. अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला. मान अपमान वाढविसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेसी. परब्रह्मा संगे नित्य तुझा खेळ, आंधळे डोळे डोहळे काबा झाले. कल्पतरू तळवटी छिली ते गोष्टी, अद्यापि नरोटी राहिली का. घरी कामधेनु ताक मागू जाय, ऐसा द्वाड आहे जगा माझी. म्हणे मुक्ताबाई जाई ना दर्शना, आधी अभिमाना दूर करा. झालासी हरी भक्त तरी आम्हा काय, आतली ती सोय न ठाऊकी. घेऊन टाळ दिंडी हरी कथा करीसी, हरिदास म्हणविसी श्रेष्ठपणे. गुरुविण तुझ नभेची गा मोक्ष, होशील मुमुक्षु साधक तू. आत्मतत्वी दृष्टी नाहीच पाकेली, तववरी ब्रह्म बोली बोलुनी काय. तुझे रूप तुवा नाही ओळखिले, अहंते ते धरिले कासयासी. आमुचे तू मूळ जरी पुसतोसी, तुझे तू अपैसी पाहुनी घेई.
ऐक रे नामया होई आत्मनिष्ठ, तरीच तू श्रेष्ठ ज्ञानी म्हणे. बोलोनिया येणे वाढविला डांगोरा, अंतरीचा कोरा गुरुविण. संतांचा सन्मान कळे ना जयासी, राहुनी देवापाशी काय केले. परिसा झाकण घातले खापर, नाही झाले अंतर बावन कस. खदिरांगारी शृंगारी ही लाल, अंतरीचे काळे गेले नाही. म्हणे मुक्ताबाई अभिमाने नेले, सर्पापाजी येले विषतेची. अमृत टाकून कांजीची आवडी, साजेना झोपडी काय त्याला. खरासी अखंड गंगेचे स्नान, गेले वाया वीण जिणे त्याचे. पोवळ्याहून अधिक दिसती रान गुंजा, शृंगाराच्या काजा विटंबिल्या. आनारा परीस चोखट इंद्रावन, चवी कडूपण हीन त्याचे. रंगाची बाहुली दिसती साजिरी, बेगडाचे वरी नगल्याली. म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुविण संतपण आहे कोठे. उसाचे शेजारी एरंडाचे झाड, नाही त्याचे पाडे गोडी आली. कर्पुरासी झाला दीपाचा शेजार, काय गुणे हिर राहील त्याचा. सागरी लवण टाकिले नेऊन, काय गुण खडेपण उरले त्याचे. तैसा नामदेव विठोबाच्या जागा, काय गुणे यागा कोरेपण. म्हणे मुक्ताबाई चंदनाचे झाड, अहंता सर्प वेढे गुंडाळिले. संत पाहुणेरा सज्जनाचे घरी, पूजा करितावरी डोई काढी. करिता सन्मान अंगी भरे ताठा, देवा पैकरंटा असुनी काय. अहंता हा खुंट वाढविला चित्ती, न साहे संगती सज्जनाची. पंढरीचे भूषण सांगतो जनासी, नाही या मनासी तिळबोध. म्हणे मुक्ताबाई सांग देवा वाणी, भजावा सज्जनी नामदेव. 1400 वर्षे शरीर केले जतन, बोधाविण क्षीण वाढविला. नाही गुरुमंत्र नाही उपदेश, परमार्थाशी दोष लाविला. स्वहिताचे कारण पडिले जेव्हा, शरण आला तेव्हा अलंकापुरी. गैनीनाथे गुज दिले निवृत्तीला, निवृत्तीचा झाला ज्ञानदेव. ज्ञानदेवी बीज वाढले सेजनी, तेची आम्ही तुम्ही संपादिले. म्हणे मुक्ताबाई तीही लोकी ठसा, नामदेव ऐसा राहिला का.
निवृत्ती देव म्हणे ऐसे म्हणून धन्य भाग्य पाहे संत आले आपुले स्वहित करावे आपण संतांच्या सन्माना चुको नये धन्य होते नर राहती पंढरी श्वान त्यांचे घरी सुखे व्हावे नामदेवा संगे देवाचा हो ओढा प्रेमे केला वेढा पांडुरंग निवृत्ती देव म्हणे त्यासी न म्हणे अरे तुरे पायी ठेविता बरे डोई माते म्हणे मुक्ताबाई घाला लोटांगण आपणा दर्शन न लगे त्याचे कुलालाचे कुंभ भाजल्या विणमाती काय साहे संगती पाणियाची मेणाची पुतळी घेता करी बरी अग्नीचे शेजारी राहे कैशी तैसा अधिरासी काय संत संग मृगजळा तरंग येतील कैसे ते आजी नवल देखिले डोळा दगड जैसा जळा वेगळेपण म्हणे मुक्ताबाई जाऊ देऊ नये ऐसे सरिसे काय भांडे करा कुलाल आपुल्या घरी भाजवी भाचरी म्हणे जै होईल हरी कृपावंत हरिसी वर्दळ लावितो निशिदिनी धाडीला म्हणून तुम्हा पाशी तुम्ही संत जन उद्धराल तत्काळ नामालडी वाळ विठोबाचा राखावे ते ब्रीद करावे पावन धाडा बोलावणे गुरुबाला म्हणे मुक्ताबाई भाजले की कोरे काकाचे उत्तर सत्य मानू गोरा बोलाविला जुनाट पैजुना हाती थापटणे अनुभवाचे परब्रह्म म्हातारा निवाला अंतरी वैराग्याचे वरी पाल्हाळला सोहम शब्दे विरक्ती उरली अंतरी पाहती अनुभरी अनुभव म्हणे मुक्ताबाई घालू द्या लोटांगण जाऊ द्या शरण अव्यक्तासी मोतियांचा चूर फेकिला अंबरी विजूची आपरी किळ झाले जरी पितांबरे नेसविली नभा चैतन्याचा गाभा निळबिंदू तळी परी पसरले शून्याकार झाले सर्पाची पिले नाचू लागे कडकडोनी वीज निमाली ठाईचे ठाई भेटली मुक्ताबाई गोरोबाला ज्ञानदेव म्हणे कैसी झाली भेट ओळखिले अविट आपुलेपण निवृत्ती देव म्हणे चला गुंफे मधी अचळ हे आधी समाधी
सद्गुरु प्रसादे बोधिली नेटकी गुहे गौप्यताटी आड केली दंडचक्राकार बांधिली चौकून आत संत जन करीती वास ऐसे गुंफेमध्ये नाही नामदेव म्हणून माझा जीव थोडा होतो गैनीची मिरास घेतली प्रमाण पूर्वभूमी जाताना करीत असे निवृत्ती देव म्हणे मुक्ताईच्या उत्तरे भाजले की कोरे कळो येईल परस्परे गुह्य करीती भाषण म्हणती महाधन गावाला रक्त श्वेत पीत नीळ वर्णाकार नक्षत्राची वर पूजा केली प्रकाशमय तत्व ज्योतिर्मय पहाणे दीप त्रिभुवनी एक झाला निवृत्ती देव म्हणे कुलालाचे चक्र अंतर बाहेर एक ऐसे झाले हसोनी सोपाने खुणाविल्या खुणा नामदेव पाहुणा आला असे तयासी हो पाक पाहिजे पवित्र भाजले की कोरे कळो नेदी मुक्तिकेचे पारखी तुम्ही आहा देवा भासुनी जीवा शिवा ब्रह्म करी आनंदाने डुल्लती मारिती करावरी कर नेणो राहिले कोरे कोण्या गुणे निर्गुणापासून सगुणाची संगती नाही स्वरूप स्थिती अंगा आली म्हणे मुक्ताबाई हेरोनिया हेरा हिरा किंवा गारा नेणो बापा जव्हारियाचे पुढे मांडियले रत्न आता मोला उणे येईल कैसे तैसे थापटणे पारखियाचा हात वाफ झाल्या घात वाया जाती प्रथम थापटणे निवृत्तीच्या माथा डेरा झाला निकापर ब्रह्म तेची थापटणे ज्ञानेश्वरावर आता कैचे कोरे उरे येथे तेची थापटणे सोपानाचे डोई यात लेश नाही कोरे कोठे तेची थापटणे मुक्ताबाईला हाणी अमृत संजीवनी उतो आली तेची थापटणे नामदेवावर डोई चोळू मोहरे रडो लागे गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई शून्य भर नाही भाजिले कोठे संत समागम फळला रे बामला सन्मानाचा झाला लाभ मोठा अतिथी आदर केला मुक्ताबाई लाकडाने डोई फोडिली माझी देवाने गोंधळ घातला गरुड पारी भिजले पितांबरी अश्रुपाती माझे माझे म्हणोनी गाईले गारहाणे कळले संतपण हेची तुमचे भरी भरोनिया आलो तुमचे जवळी काही काड मंडळी
ठावी नोहे. नामा म्हणे सन्मान पावलो भरून, करिता आगमन भले दिसे. उद्विग्न मनी करी दीर्घ ध्वनी, नाही माझे कोणी सखे ऐसे. वैराग्य कसोटी सोसवे ना घाव, पळावया पाव मागे काढी. झाले चाळा चूळ मनात चंचळ, युगायसे पळ वाटतसे. नामा म्हणे जावे पळून आता, संत संग होता भाजतील. म्हणे मुक्ताबाई चैतन्याचा केर, ब्रह्म अग्निवर चेतवावा. अंतर बाहेर भाजू आम्ही कुंभ, भरू निरालंब सगळेची. अहम सोहम दोन्ही ऊर्ध्व लावू फुंकणी, नवद्वारे फुंकोनी जाळ करू. जीवित्व काढूनी शिव घडू अंगा, प्रिय पांडुरंगा आवडेल. म्हणे मुक्ताबाई पळायाचे पाही, आसन स्थिर नाही नामयाचे. न पुसता संता निघाला तेथोनी, पैल पार इंद्रायणी प्राप्त झाला. मागे पुढे पाहे पळतो तातडी, आला उठा उठी पंढरीसी. कळवळोनी कंठी धरली विठ्ठल मूर्ती, नको देऊ हाती निवृत्तीच्या. ज्ञानदेव सोपान पाठविले कोरे, जुनाट म्हातारा जाळू आला. मुक्ताईने तेथे माजविली कळी, हे संत मंडळी कपटी तुझी. नामा म्हणे देवा आणिले पूर्वदैवे, गेलो असतो जीवे सगळाचे. हातात न रोटी जीर्ण वस्त्र भार, म्हणसी सवदागर संत माझे. परळ भोपळा गृहा माझी संपत्ती, तुम्ही का श्रीपती भूषण सांगा. भनंगाचे घरा नित्यची राजपाट, सांगसी अचाट ब्रीद त्यांचे. कैकाड्याचे वाणी करीती गुड गुड, मजला हे गुढ उमजेना. नामा म्हणे गाती प्रकाशाचे गाणे, आम्हा अघोर वाणे दिसतसे. म्हणती घेतल्या आम्ही धनाची आकोडी, खर्चायाला कवडी थार नसे. हसती रडती पडती एकमेकावर, आनंदाला पार नाही म्हणती. काय गुणे देवरी झाला त्यावरी, नेसाया फटकुरी जन्म गेला. पाहून दरिद्र झालो कासावीस, केवळ परीस पांढरेच. लहानसी मुक्ताई जैसी सनकांडी, केले देशोधडी महान संत. सगळेची काखेसी घेई ब्रह्मांड, नामा म्हणे पाखांड दिसते मज.
पाचा सातांचा एका जागी मेळा, देता ती कवळा एक एका. जातानाच माझी केली विटंबना, म्हणून नारायणा मागे आलो. पाहिला तयाचा मानस आदर, जमा केला केर जाळावया. त्यांच्या धाके मागे आलो रे अनंता, येत तुझ्या चित्ता बरे त्यांचे. नामा म्हणे जीवे आलो वाचवोनी, अजूनी तरी चक्र पाणी वाचवी मज. आहे त्यांचे मनी करावे आगमन, घेतील मागून तुझ पाशी. तये वेळी व्हाल तुम्ही बेभान, द्याल काढून संतापाशी. खादल्या जेविल्याचे राखावे स्मरण, तुला माझी आण पांडुरंगा. चालविला लळा पुरविली आवड, आता का दगड जड झालो. का माझी चिंता सांडिली अनंता, संता हाती देता हरुष वाटी. नामा म्हणे काय करीसी अमंगळ, अडचणी राऊळा माझी झाली. वटारोनी डोळे पाहती आभास, मज त्याचा भास. कळोनेदी भाजा भाजा म्हणूनी, उठली एक सरा. मग म्या बाहेरा गमन केले, आता याजवरी द्याल त्यांचे हाती. हो पाहती माती जीवित्वाची, अभयाचे दान द्यावे बा श्रीहरी. दुर्बळ बाहेरी घालू नये, समर्था लांछन लागते नावाचे. न जाणो देवाचे असेल काही, नामा म्हणे नाव पतित पावन. यया बोलावणे आणू नये, संतासी विन्मुख झाला जो गव्हार. नाही आता थार इह परलोकी, नाही घेतला वेड्या संतांचा अंगवळा. झोप बैसली डोळा अज्ञानाची, भ्रांतीने तुझी पुरविली पाठी. सज्जनाच्या गोष्टी कडू झाल्या, हाता आला लाभ गमाविला सारा. भुललासी गव्हारा भ्रम भूली, मोह सर्पे तुझे व्यापिले अंग. म्हणे पांडुरंग नामयासी, देव आणि नामा उभे भीमातीरा. प्रेमे येर येरा आळविती, देव म्हणे नामया ऐके गुह्य गोष्टी. संसाराची तुटी जेणे होय, श्री गुरु वाचुनी मुक्ती तुझ नाही. भव नदी डोही नुतरसी, शरण गुरुसी झाली या सप्रेमे. संसाराचा श्रम उतरुनी, गुरु वाचुनिया कैचा मुक्ती ठाव. संसार हा वाव कैसा होय, म्हणून नामया तुवा गुरुसी जावे शरण. तेणे भवबंधने मुक्त होती,
ऐसे ऐकून या नामा थरारिला, मूर्छागत पडला भूमीवरी, भूमी लोळे नामा कंठ सद्गदित, डोळी आश्रवत अश्रुजळ, इतुके देखोनिया द्रवला पुरुषोत्तम, नामयासी सप्रेमे उचलिले, नामया तुझ काय वाटतसे दुःख, संसाराचा शोक तुझ झाला, नामा म्हणे देवा तुझ ऐसा दाता, मज भव व्यथा कवणे परी. श्री विठ्ठले आपुल्या मुख वचने, नामदेवासी करी आज्ञापन, होनी दिनाचे अति दिन, सद्गुरुशी शरण रिघावे, जोडल्या सद्गुरु कृपालेश, मग सर्वत्र माझाची प्रकाश, तुझ मज भेदाचा भास, तो निरसोन जाईल, नामा म्हणे तुझशी, पावावया शेविजे सद्गुरुशी, तो तू रोकडा जोडिलासी, आता सद्गुरुशी काय काम, फळ तरुवर शिखरी, म्हणून आरोहण कीजे त्यावरी, ते फळ अवचिता जोडिले करी, मग तयावरी कासया चढावे, मग श्रीहरी म्हणे अज्ञान, सांडून सेविजे सद्गुरु चरण, तुझ्या प्रेमे माया सोंग धरून, लटिका तुझ माझी मी खेळे, जव सद्गुरुचे नाही सेवन, तव मी जैसे स्वप्नीचे धन, माझे न तुटे भवबंधन, सद्गुरु आज्ञे वाचूनी, तेने नामा सद्गदित झाला, विठोबाच्या चरणी लागला, कोण गुरु पाहिजे केला, ते सांगिजे स्वामिया, मग श्री विठ्ठल म्हणे ऐक आता, सांगेन सद्गुरुची गुणवार्ता, त्वा पाहुनी तत्वता, शरण तात्काळ रिघावे, भक्तीचे नेणे लक्षण, कृपा मंद दयाहीन, इतराचे अवगुण, अखंड मुखी जलपती, मी एक जाणता सर्वा ठाई, सर्व शिकविले म्याची पाही, ऐसे बोलती जन प्रवाही, महंती लागी, देखिली या सज्जन, त्यासी करी सन्मान, सभा देखोनिया छळन, करी करवी तयाचे, लांडे लटिके गद्य पद्य, पुसोनी होती श्लाघ्य, नेणे तरी हासोनी निंद्य, बोलती ह्या गुरुशी, तो जरी सांगे खरे, त्यासी बोलती बरे बरे, सभाजनासी नेत्रद्वारे, अशुद्धता दाविती,
आपण न सांगती आपुले गुज, पुढल्यासी म्हणती न कळे तुझ, ऐसे संदेह करणीचे भोज, वाटे तया शिष्य करिता उल्हासती, शिष्य होई म्हणून उपदेशिती, नाना परी बोधिती, सेवे लागी शिष्य करीती बहुवस, त्यांच्या सेवेची करीती आस, जो न भजे त्यास शिव्या शाप देताती, तंत्र मंत्र उपदेशिती, ध्यान आसनी गोविती, देवा ब्राह्मणान भजती, आचार भ्रष्ट जे, धातू विद्येची धरिती गोडी, जारण मारणाची अति आवडी, विषय वासनेची हुंडी, अखंड जीवी, ज्ञान गर्वाचा महिमा बरवा, श्री गुरु ऐसा अखंड भावा, शिष्य समुदाय देखोनी गर्वा, थोरी वेचा मानिती, असो बहु ऐसे कथन, परी सद्गुरु कृपा घन, त्याचे ऐक महिमान, सावध चित्ते, जासी गुरुत्वाचे नाही काज, शिष्य भजता वाटे लाज, उदास वृत्ती सहज, निर्मळ भोळा, निंदा स्तुती समान, बोलती भेदिती कठीण वचन, कधी न होती क्रोधायमान, कवणाही वरी, जे नेणती खरे खोटे, समान वाटे सान मोठे, सुख दुःखाचे चपेटे, न शिवती कदा काळी, शिष्य करिता आळस चित्ती, केली या सर्वस्व निरोपिती, काही थोरी व नाहीच चित्ती, महत्वाची सज्जन देखोनी आनंदती, त्याचे गुणागुणन विचारिती, जीवे भावे इच्छिती, साधू संग आपुला कष्ट ऊनी देहो, ज्ञान तर्काचा कलहो, साधू सेवेचा मनीला हो, करी सदा, जे आत बाहेरी भरोनी उरले, अंतरी निवोनी विराले, परब्रह्मी सहजावले, नेणुकाय ऐसे साधूचे महिमान, सांगता कैचे उरेल मन, कल्पा अवधी करिता कथन, नव्हे पूर्ण पूर्णता, ऐसा साधू भेटेल तुझ, तरी मीच होनी पावसी मज, जाईल सर्व संदेह आज, आपे आप नाम या, मग नामदेव म्हणे देवा, ऐसा साधू भेटेल जेव्हा, तरी कैशा परी सेवावा, कृपा निधी तो, मग बोलिले श्रीरंग, दैवत बुद्धीचा होईल त्याग, तन मन धन अर्पण चांग, शुद्ध सेवा करावी, तर्क वितर्क बाह्य मुद्रा, तेथे न चले गा भक्त नरेंद्रा,
तारी तारी या भव समुद्रा म्हणून शरण रिघावे ते अंतर्बाह्य व्यापक जाणती सर्व लीला कवतुक जैसे जासी देखती देख तैसे तयासी अज्ञापिती भाग्ये जरी जोडती त्याचे चरण तरी वर्तणूक आहे कठीण ते तुझ सांगतो गुप्त खुणा सावधान ऐक पाव शरीर वेचिले तरी वेचिजे परी सद्गुरु वचन नुलंघिजे रात्रंदिवस राहिजे आज्ञा संकेती ज्यावरी सद्गुरूची प्रीती त्याची अनन्य भावे कीजे भक्ती आज्ञे वाचोनी कल्पांती विरोध कोणासी न करावा का जरी तो सर्वांतरी आहे विरोध कोणाचा नसाहे विशेष सद्गुरु जरी होये तरी खेद न कीजे अरे विरोध भाव असता ते चढे सद्गुरूच्या माथा जैसा घटभंग होता अमृत सांडे ज्यासी सद्गुरूची कृपा असे त्यासी मानावे आम्हा ऐसे सर्वस्व जाता मानसे न करीजे अंतर देखे त्याचे हृदयांतरी सद्गुरु वसे निरंतरी त्यासी खेद होता भारी अंतरे सद्गुरु क्रोध हृदयी भरला तो आत्मस्थितीसी अंतरला तोची गुरुचा घात केला शिष्या हाती गुरु शिष्य तोची निज बंधू त्यासी स्वप्नी न कीजे विरोधू करिता घडे गुरुवधू शास्त्रवाक्य तरी गा कार्या कारणे बोलिजे तेची घडावे वर्तने एक होता कुपायमान एक समाधान त्यास द्यावे जो आपल्या गुरुची स्तुती करी त्याचे चरण वंदावे शिरी निंदा बोलती ये अवसरी निघिजे तेथोनी गुरु समीपन बैसीजे गुरुसी वचन न बोलिजे आज्ञा मागोनी वंदीजे कार्याकारणे जे देशी आहे सद्गुरु तिकडे कीजे नमस्कारू चंद्राकारणे चकोरू तैसा भेटी इच्छिजे गुरुसी अर्पिजे तन मन गुरुसी अर्पिजे वित्त धन गुरुसी अर्पिजे चैतन्य आनंद रूप गुरुचे दोष गुण मने न कीजे उच्चारण जे जे गुरुचे आज्ञापन मेरू ऐसे मानिजे सज्जनाची संगती धरिजे गुरुरूप विश्व मानिजे चित्तानुसार अर्पिजे साधू जनासी ज्यासी सद्गुरु पोपला तो साधू असता खर वागला
ईश्वर जरी साह्य झाला तरी काढू न शके, सद्गुरु आधीन सकळ देव, गुरु आधीन पितर मानव, सद्गुरु पूजिता सर्व आनंदाते पावती, ऐसे सद्गुरुचे महिमान, म्हणून ब्रह्म त्या अधीन, तो जरी पतितासी देईल मान, तरी ब्रह्म पूर्ण तो होय, ऐसे जेणे आचरावे, तरी सद्गुरुसी शरण जावे, नाही तरी करावे नामस्मरण माझे पै, तेणे करून काही एक, निवारू शकेल जन्म दुःख, कोणे एक जन्मी सद्गुरु देख, भक्ती करून पाविजे, चढाओढी गुरु करीती, मग सुबुद्धी ही टाकीती, त्यासी यमा घरी प्राप्ती रवरवाची, सद्गुरु सेवा ते मोक्षपद, सद्गुरु सेवा ते आनंदपद, सद्गुरु सेवा तो ब्रह्मावबोध, कैवल्य प्राप्ती असो ऐसिया परी, जो सद्गुरु वाक्य वाहे शिरी, तोची ब्रह्म विद्येसी अधिकारी, हरिहरा वंद्य तो, ऐसे नामदेवा प्रति श्री हरी, स्नेह साक्षेपे निरूपण करी, ऐकोनिया चरणावरी, सद्गदित होऊनी लोटला, देवा तू होऊनी माझी देवटी, गुरु निधान दाखवी दृष्टी, जेणे करुणी भवबंध गाठी, सुटेल सर्वथा, मग कळवळोनी श्री हरी, नामदेवा ते पोटासी धरी, जाय पावशील झडकरी, हस्त विसाखे चराचा, तेणे नामयासी समाधान, देवही झाला सुख संपन्न, नामा पावोनी ब्रह्मज्ञान, मिळशील माझ्या स्वरूपी, ऐसे हे देव भक्त निरूपण, प्रथम शिष्यासी करी श्रवण, मग दीजे पूर्णपण म्हणे नामा, अनाथांचा नाथ तुझी ब्रीदावळी, मजकारे जाळी भव व्यथा, देव म्हणे नामया गुरु वाचुनिया, मुक्ती पावावया आन नाही, आन नेणे काही करीसी विपत्ती, नवे माझी प्राप्ती गुरुवीण, जाई नामया जाई गुरुशी शरण, तुटे भवबंधन तुझे वेगी, नामा म्हणे देवा कवना शरण जाऊ, कोणा मी होऊ शरणागत, देव म्हणे नामया विसोबाखे चरासी, शरण तयासी जावे वेगी, इतुके ऐकोनी नमियेले देवा, चालियेला तेव्हा विसोबापाशी, चिंताग्रस्त नामा आला आवंढ्यासी, पुढे देऊळासी देखियेले नामात काळी
गेला देऊळासी, देऊळी कौतुकासी देखी येले. देवावरी पाय ठेवूनी खेचर, निजेला परीकर निवांतची. देखोनिया नामा पावला विस्मया, कैसा हा प्राणिया देवो नेणे. उठी उठी प्राण्या आंधळा तू काय, देवावरी पाय ठेवी येले. विसोबा खेचर बोले नाम देवा, उठविले जीवा कारे माझ्या. देवाविन ठाव रीता कोठे आहे, विचारोनी पाहे नामदेवा. जिथे देव नसे तेथे माझे पाय, ठेवी पा अन्वय विचारुनी. नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कोठे रीता ठाव न देखेसी. इतुके देखोनी चरणी घाली मिठी, साठवला सृष्टी अवघा देव. तिही त्रिभुवनी आपण व्यापुनी, आनंदे कोंदोनी राहियेला. श्री गुरुचे पाय जीवेन विसंबत, मनोवृत्ती सहित ओवाळिले. डोळियांचे डोळे उघडिले जेणे, आनंदाचे लेणे लेवविले. जन्म मरणाचे तोडिले साकडे, कैवल्याची पुढे दाविले. कैवल्याचा गाभा विटेवरी उभा, दिसे दिव्य शोभा पांडुरंग. नामा म्हणे माझी भक्ती हे माऊली, कृपेची सावली केली मज. श्री विठ्ठल. श्री गुरु विसोबा खेचर यांचा संत नामदेवास बोध. खेचरी धरिली माव, लिंगावरी ठेविला पाव. पाहावया भाव नामयाचा, नामा तेथे आला. देव नमस्कारिला, देखोन बोलला वचन त्यासी. लिंगावरुनी चरण काढा जी वहिले. दिसतावरी भले करणी नकळे, तव येरू बोलिला. नामया तू भला मज नाही कळला. देव तुझा जेथे नाही देव, तेथे ठेवी पाव. सर्वज्ञ सदैव तुची अससी, मी पणे भुललो मज न कळेची काही. देव नसे ते ठाई पाय ठेवी, तव नामा होय विचारिता शब्दाची कुसरी. पाहता निर्धारी साननो हे, देवाविण ठाव हे बोलणेची वाव. परतोनी संदेह पडला मज, आपुले उमाणे आपण उमगावे.
मजसी तारावे भवसागरी नामाधरी चरण अगाध तुमचे ज्ञान आपुले नाम कोण सांगा स्वामी इरू म्हणे खेचर विसापये जाण लौकिकी मिरवणे अरे नामया नाम आणि रूप दोन्ही जया नाही तोची देव पाही येर मिथ्या जलस्थळ आणि काष्ठ हे पाषाण पिंड ब्रह्मांड व्यापून अणुरेणू सर्वत्र साक्षभूत हे जाणून पाहो खेचर म्हणे नामया ते अवघा देवो नामदेवा काय करसी तिळ तुळसी उभा गाठेलासी दर्भ जैसा भुका कागा मरसी जेथीचा तेथे केशवराज तू ते आतुडेना नाही दया ध्यान ईश्वरी भजन वाया विण प्राण का करीतोसी हरिभक्ती वीण जन्मला जो नरू म्हणे विसोबा खेचरू अरे नामया तुझे निज सुख तुझ पाशी आहे विचारून पाहे मना माझी विवेक वैराग्य शोधून पाहे तेणे तुझ होय ब्रह्मप्राप्ती ज्ञानाचा प्रकार सहजची झाला अहंभाव गेला गळोनिया खेचर विसा म्हणे जेथे ओंकार निमाला सहजची झाला ब्रह्ममूर्ती जरी म्हणसी देव देखिला तरी हा बोल भला नव्हे नामया जोवरी मी माझे न तुटे तव आत्माराम कैसे निभेटे खेचर साह्याने मी काही नेणे जीवाया जीव इतुले मी जाणे मेघे विण जळकी जळे विण पूर परी नाही उतार तेथे नखन भिजे आहे ते बुडे नाही ते तरे लटकियाचे खरे वाढविसी म्हणे खेचर विसा तू झालासी पिसा दृश्याची हे आशा सांडी नामया सुखाचे सुख रूप घेऊन जातरी विठ्ठल नामे भरी तिन्ही लोक आशा पाश याही वासना पोखी विठ्ठल नामा शेखी घेऊन राहे न लगती सायास करणे काया क्लेश आपण वैकुंठ येईल सवे नाठवी संसार नाठवी देह भाव रोहिणीची मावन कळे काय कुल्लाळ कुसरी भ्रमत चक्र आयुष्यावर्त मापा करी
खेचर विसा म्हणे येथून काढिले ते तुझ दिधले जारे नामया श्रवणी सांगितली मात मस्तकी ठेविला हात पदपिंडा विवर्जित केला नामा खेचरू विसा प्रेमाचा पिसा तेने नामा कैसा उपदेशिला तया सांगितले गुज आता पाल्हाळी तुझ काय चाड मग खेचरू म्हणे मज ज्ञान हेची गुरु तेणे अगोचरू म्हणे केला नामा सुखा लागी मन तुझे गिवसीत तळमळी परी सुख आहे जवळी न कळे तुझ दर्पणी दीप्ती की दुग्धी घृत शक्ती परी करणी विण हाती न लभेची जाण सुखा लागी सुख सोय दाखवी न पाहे अनुभवोनी होय सुख रूप सुख ते शांती सुख ते दयाक्षमी सुख ते उपदेश मी निर्विकारी सुख ते नैराश्य सुख हरिदास्य सुख ते विश्वास सदावसे सुख ते सत्संगती सुख ते नामी प्रीती सुख ते विकृती विषय भोगी सुख ते एकांतवास सुख ते लौकिक त्रास सुख ते सौरस स्वस्वरूपी म्हणे खेचर विसा पर्येसी विष्णुदासा न घडे भरवसा तरी अनुभवणे भक्ती त्रिविधा षडविध नवविधा यजन याजने जीवा ते दंडिता ती सदा केशव परमात्मा नेणोनियाजी पती ते पतनी पडता होती भूते रया नाही रूप स्थिती नाही शब्द स्थिती नित्यतया वस्ती निरंजनी एकले परब्रह्म गुरुमुखे जाणावे तरी चुकवावे पुनरावृत्ती रया ऐसे रे नामया वचन ऐक पुढे हे तो देवाविषयी श्रुतीचे निवाडे श्रुती नेती नेती परतोनी आलिया खेचर पुढे सांगे नामया आधी चैतन्य आपैते करोनी मग संचरे तारुण्यवनी काम क्रोध तुझ देखोनी जाती पळोनी बारा वाटा तुझ पाठी कवण धावे कवण टाकी कवण पावे काम क्रोधे जग मोहावे कासियासी खोवावे पोटी पाय माया मोह जाळ तुटेल पळेल पाकाळ व्याळ कारे स्मरसी ना गोपाळ मिथ्या व्याकुळ कांजे वीण वैराग्ये दृढ होई निरुता कासया भीतोसीच पेट घाता परस्त्री तितुकी मानी माता विषयी निमित्या आल्यासाठी
धर्माचे निमार्गे निघाला कर्ण, शिबी चक्रवर्ती झाला जीवित्वहीन, तया माझी सांग नाडला कोण, लटकी झकवण का बोलसी, इंद्रिया गोडते आरोगी जे, मग धनीवरी धावा पोखारी जे, काय सांगू शहाणपण तुझे, खेचर विसामणे अरे नामया. येथोनी तेथवरी धावोनिया गेलो, काही नाही ते पाहुनिया आलो, कोठे गेलो कोठे धावोनी आलो, काही नाही ते पाहुनिया धालो, खेचर विसामणे नाम देवा, काही ते तुम्ही मज दाखवा. पर्वत प्राय पाप राशी होती दग्ध, वाचेसी मुकुंद उच्चारिता, अच्युत श्रीहरी केशव नरहरी, माधव हर हरी राम कृष्ण, नामाचे साधन करशील पूर्ण, ते प्रपंचाचे भान मुरोनेदी, उदासीन वृत्ती आचरावे कर्म, नाही देह धर्म गुणवाया, ऐसा हा अनकळित मार्ग साधेल तुझ, खेचर विसागुज सांगे नामया. आप तेज वायू पृथ्वी गगन, मेले ते कवण पाचामध्ये, आम्हा मरण नाही मरशील काही, आत्मवस्तू पाही श्री गुरुमुखे, जिताची मरण आलेसे हाता, मरण बोलता लाज नये, खेचर विसामणे आम्हा मरण नाही, कैसे मरण पाही आले नामया. मरण सांगा स्वामी कवनिया गुणे, संसारी मरणे उरले नाही, आम्हा मरण नाही मेले होते काही, श्री गुरुच्या पायी राहे मना, मरणे हे काया मरणे हे माया, मरे हे छाया कवण्या गुणे, भक्ती अमर कंदू राम नाम वंदू, नामयासी छंदू विठोबाचा. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा, दिधली प्रेम कळा ज्ञान मुद्रा, तया उतराई भावे कवण्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले नामा म्हणे निकी, दावी येली सोय न विसरावे पाय विठोबाचे. पाषाणाचा देव बोलेची ना कधी, हरी भव व्याधी केवी घडे, दगडाची मूर्ती मानिला ईश्वर, परी तो साचार देव भिन्न, दगडाचा देव इच्छा पुरवीत, तरी का भंगत आघाताने, पाषाण देवाची करीती जे भक्ती, सर्वस्वामुक्ती मूढपणे, प्रस्तराचा देव बोलत भक्ता ते,
सांगते ऐकते मूर्ख दोघे, ऐशांचे महात्मे जे का वर्णिताती, आणि म्हणविती तेणे भक्त. परंतु ते नर पामर जाणावे, त्यांचे नायकावे बोल कानी. धोंडा घडोनिया देव त्याचा केला, आदरे पूजिला वर्षे बहु. तरी तो उतराई होय केव्हा काही, भरवे हृदयी विचार आहे. धोंडा पाण्याविण नाही देव कोठे, होत सान मोठे तीर्थक्षेत्र. द्वादशीचे गावी जाहला उपदेश, देवाविण ओस स्थळ नाही. तो देव नामया हृदयी दाविला, खेचराने केला उपकारुहा. सुखाचा सुखतरू सद्गुरु खेचर, स्वरूप साक्षात्कार दाखविला. विठ्ठल पाहता मावळले मन, ध्यानी भरले नयन तन्मय झाले. मी माझे होते ते मज माझी निमाले, जळे जळ गिळिले जया परी. तेथे आनंदी आनंदू ओळला परमानंदू, नामया झाला बोधू विठ्ठल नामे. सद्गुरुचे पाय जीवे न विसंभावे, मन वळवावे वृत्ती सहित. डोळियाचे डोळे उघडिले जेणे, आनंदाचे लेणे लेवविले. जन्म मरणाचे फेडिले साकडे, कैवल्याची पुढे दाखविले. मोहरले तरु पुष्प फळ भारी, तेची निराकार सनकादिक. नामा म्हणे स्वामी खेचर माऊली, कृपेची सावली केली मज. नाशवंत देता ब्रह्म येईल हाता, ऐशी ज्याची कथा पुराणात. सद्गुरुचे पायी देहासी अर्पिता, तात्काळ मुक्तता हाता येते. माया देवोनिया ब्रह्म घ्यावे हाती, ऐशा गुरु प्रतिका भजाना. नामा म्हणे गुरु पायी लाभ आहे, मोक्ष तोही पाहे दास होतो. कृपेची सावली अखंड लाधली, खेचर माऊली भेटलिया. आता मज भय नाही पै कोणाचे, जन्म मरणाचे दुःख गेले. बंध मोक्षाची फिटली काजळी, समाधी लागली समाधीसी. नामा म्हणे माझे सर्व ही साधन, खेचर चरण न विसंबे. स्वानंदात पडोनिया जाती, नसंडी वासनाच घळीत हस्ती. तैसे माझे मन मुरारी, वासना धावे विषयावरी. डोळियांची बुबुळे फुटोनिया जाती,
नसंडी वासना हलवितो पाती, ढोराचे पुच्छ मोडून या चांगा, पुडती पुडती हलवीती पैगा, ओढाळ ढोरा बांधिले काष्ठ, पुडती पुडती धरी तीच वाट, नामा म्हणे माझी मुळी वासनाच खोटी, खेचर विसाचरणी घातलीसे मिठी. सूर्याचा प्रकाश सर्व सृष्टीवरी, धन्य तो अंतरी सर्व काळ, स्वर्गादी पाताळ सर्व पूर्ण जळे, चातकान मिळे मेघाविण, नारायण पूर्ण सर्व भूताठाई, अभाग्यासी नाही तिही लोकी, नामा म्हणे गुरु कृपेचे अंजन, पायाळासी धन दिसे जैसे. नामा स्वयंपाक करोनी बैसला, केशव श्वान रूपे आला, रोटी घेऊनी पळाला, सर्वाभूती केशव, हाती घेऊनी तुपाची वाटी, नामा लागला श्वाना पाठी, तूप घेगा जग जेठी, कोरडी रोटी का खाशी, तव श्वान हसूनी बोलिले, नामया तुझ कैसे कळले, येरू म्हणे खेचरे उपदेशिले, सर्वाभूती विठ्ठल. सुखाचे सोय रे भेटती अंतरी, बाहेरी भितरी दिधले क्षेम, सुखाची गवसणी घालून या मना, विटली वासना ओलावली, वाचे उपरम मन झाले तन्मय, लागला से लय परलक्षी, शांती क्षमा दया देती आलिंगन, चित्त समाधान पावविले, परतलिया दृष्टी इंद्रियांच्या वृत्ती, पावली विश्रांती ठाई ठाई, विष्णुदास नामा निजबोधे निवाला, खेचरे दिधला अभयकर. भक्ती हेची भावे परब्रह्म पक्वान्न, गुरुमुखे जेवण जेवियेले, अनुभव भात लय लक्ष कढी, जेवणार गोडी घेत असे, सुख शांती शाखा भावार्थ हावडा, जेवणार गाढा आत्मा राम, दयाक्षीर धारी शांतीपूर्ण पोळी, घृत हे कल्लोळी प्रेम माझे, विषयाचा गुरळा थुंकोनी सांडिला, नामा अंचवला संसारासी, वेदासी न कळे शास्त्रे पै भांडती, श्रुती विवादती ब्रह्मा लागी, ते अवघेची पै मुक्त उपदेश धर्मे, हरती कर्मा कर्मे गुरु सेवे, सेवे परते साधन नाही पै उपदेश, हरिसी सौरस
आपे आप नामा म्हणे हरी, गुरु आज्ञा काम भजन निष्काम गुरु सेवा. उपजोनी सभाग्य तेची एक झाले, जिही विचारिले आत्महित सांडूनी मी पण सद्गुरुच्या चरणा लागलो संपूर्ण भावार्थेसी. तयाचे जे काही सर्व मज ओझे, नाही मज दुजे त्यासी काही. तयाचे हृदयी संतपण प्रगटे, द्वैतपण तुटे क्षणा माझी. नामा म्हणे आम्हा विठोबाचे बोल, सापडली ओल तरावया. अभंगाची कळा नाही मी नेणत, त्वरा केली प्रीत केशिराजे. अक्षरांची संख्या बोलिले उदंड, मेरू सुप्रचंड शर आदी. 6 3.5 चरण जाणावे, अक्षरे मोजावी चौकचारी. पहिल्यापासून 3ऱ्या पर्यंत 18 गणित मोज आले. चौकचारी आधी बोलिलो मातृका, 22ची संख्या शेवटीला. 1.5 चरणाचे दीर्घ ते अक्षर, मुमुक्षु विचार बोध केला. नामा म्हणे मज स्वप्न दिले हरी, प्रीतीने खेचरी आज्ञा केली. नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई.